नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एमजेच्या इझी रेसिपीजमध्ये। आज मी बनवणार आहे मोडलेल्या मुगाचे हेल्दी सलाड स्पेशल तुमच्यासाठी। चला तर मग साहित्य बघूया। इथे मी मोड आलेले 1 वाटी मूग घेतलेले आहे। त्यानंतर बीट घेतलेला आहे मी 1 किसून। त्यानंतर कोबी घेतलेला आहे पाव बारीक चिरून। त्यानंतर गाजर घेतलेला आहे 1, तेही बारीक किसून घेतलेला आहे। त्यानंतर सिमला मिरची घेतलेली आहे मी अर्धी बारीक कापून। त्यानंतर अर्धा कांदा बारीक कापून घेतलेला आहे। त्यानंतर आपण बघणार आहे साहित्य। इथे मी साखर घेतलेली आहे अर्धा चमचा, मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं ते आहे अर्धा चमचा, रेड चिली फ्लेक्स घेतलेले आहेत इथे मी अर्धा चमचा। त्यानंतर इथे मी घेतलेले आहे काळी मिरी आणि जिऱ्याची पूड। फोडणीसाठी आपल्याला साहित्य लागणार आहे मोहरी 1 चमचा, जिरं अर्धा चमचा, चिमूटभर हिंग आणि 2 चमचे तेल। चला मग कृतीला सुरुवात करूया आपण आता। मी इथे हे घेणार आहे। त्यानंतर आपल्या सर्व भाज्या एकत्र करून घेणार आहे। हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। त्याचबरोबर मी इथे मीठ, साखर, चिली फ्लेक्स जे घेतलेलं आहे तेही टाकून घेणार आहे। त्यानंतर टाकणार आहे आपले ब्लॅक पेपर, काळी मिरी आणि जिरे पूड। ते छान मिक्स करून घेऊया आपण। खूप सुंदर कलरफुल हे सलाड तयार होतं आणि बनवण्यास अगदी सोपं, इझी। जे हेल्थ कॉन्शियस लोक आहेत त्यांच्यासाठी तर खूपच अतिउत्तम, वेट लॉससाठी हे उत्तम सलाड आहे। मग आपण आता करून घेऊया फोडणी। फोडणीसाठी आपल्याला 2 चमचे तेल घ्यायचं आहे। इथे आपण फोडणीसाठी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे। त्यात मी आता जिरं, मोहरी छान तडका करून घेणार आहे आणि हिंग। हे छान तडतडलं की आपल्याला आपल्या सलाडवर टाकून आपलं सलाड खाण्यासाठी तयार आहे। आपली फोडणी छान तडतडली आहे। आता मी ती फोडणी टाकणार आहे आपल्या सलाड। मोहरीचा आणि जिऱ्याचा जो स्वाद येतो या सलाडला तो खूप सुंदर येतो, तुम्हाला नक्की आवडेल। मिक्स करून घेऊया छान। तयार आहे आपलं मोड आलेल्या मुगाचं हेल्दी सलाड। हे आपलं सलाड तयार झालेलं आहे। 2 मिनिटं थांबली आहे मी, जेणेकरून आपलं मीठ आणि साखर छान मुरून येईल सलाडमध्ये। ते आता मी सर्विंग डिशमध्ये काढून घेणार आहे। रेडी आहे आपलं हेल्दी, टेस्टी मोड आलेल्या मुगाचं सलाड। ते तुम्ही नक्की घरी करून बघा। तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की द्या। माझ्या चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका। थँक्यू।